क्रिकेट स्पर्धा 2024 क्वार्टर फायनल क्रमांक 2 जो संघ या मॅचमधून जिंकेल तो क्वालिफाय होईल अंतिम 4 मध्ये आणि त्यासाठी लढत आहे. काल अंतिम 4 मध्ये जाणारा संघ आहे अंबेकर 11 आणि या मॅचमधून जो संघ जिंकेल तो अंतिम 4 अर्थात सुपर 4 मध्ये जाणारा हा चौथा संघ असेल किंबहुना दुसरा संघ असेल 4 मध्ये जाणारा. आणि ती लढत आहे BCC करंजे विपक्ष भैरवनाथ फायटर करंजे अशी ही लढत सुरू होते. नाणेफेकीचा कौल झाला आणि हा जिंकला BCC करंजे या टीमने. गोलंदाजी करण्याचा घेतलाय निर्णय. टीम भैरवनाथ फायटर करंजे या टीमला आमंत्रित केले बॅटिंगसाठी. मॅचला होईल सुरुवात. आपण दोन्ही संघांना देऊया भरभरून शुभेच्छा. तुम्ही पाहताय श्री गणेश मित्र मंडळ शिवाजी वाडी यांनी आयोजित केलेला भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा 2024. जावली टेनिस बॉल क्रिकेटच्या हंगामाला या स्पर्धेपासून सुरुवात होती आहे आणि त्या स्पर्धेचं आयोजन शिवाजी वाडी या गावाच्या माध्यमातून या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. क्वार्टर फायनल क्रमांक 2 ची लढत आहे. एका बाजूला भैरवनाथ फायटर करंजे या टीमला बॅटिंगसाठी आमंत्रित केलेलं आहे फलंदाजी करण्यासाठी आणि टीम BCC करंजे या टीमने टॉस जिंकला गोलंदाजी करण्याचा घेतलाय निर्णय. मॅचला होते सुरुवात. दोन्ही संघांना आपण देऊया भरभरून शुभेच्छा. प्रारंभिक जोडीमध्ये ज्यांनी या हंगामातलं पहिलं अर्धशतक झळकवलंय 12 बॉलमध्ये 51 धावा सकाळच्या हंगामामध्ये कुठल्या 17 मध्ये कुठल्या ते करंजे गावच्या चर्चा असणारं क्रिकेटच्या पटलावरचं नाव म्हणजे एका बाजूला संकेत गोळे आणि दुसऱ्या बाजूला करंजे गावचा वेग. जावली एक्सप्रेस निलेश भिल्लारे पहिला बॉल. पहिलाच बॉल टप्पा पडल्यानंतर खाली राहिलाय. दोन्ही खेळाडू तोला मोलाचे आहेत. दोन्ही खेळाडूंनी करंजे गावासाठी नेहमीच चांगला खेळ केलाय परंतु आज एकमेकासमोर एका बाजूला वेग आहे तर एका बाजूला बॅटिंग मधलं तंत्र आहे. एका बाजूला लेदर बॉल आणि टेनिस बॉल क्रिकेटचे चांगले घटक संकेत गोळे आहेत तर एका बाजूला वेगावरती स्वार होणारे गोलंदाजी मधली धार गोलंदाजी मधली अचूकता निलेश भिल्लारे तयार. या वेळेला हा बॉल हवेत उचललाय. लांबी कमी पडले. क्षेत्ररक्षक 2 धावतायत परंतु या बॉलला झेल घेण्यासाठी जज करू शकले नाही. थोडंसं कठीण आहे कारण उलट्या बाजूला धावत जाणं डोळ्यांचा संयोग बॉलवरती ठेवणं किंबहुना शरीरावरचं नियंत्रण ठेवणं आणि हाताची ओंजळ समोर करणं परंतु प्रयत्न जरूर चांगले होते परंतु या बॉलच्या पाठीमागे 2 धावा मिळाल्या. संकेत गोळे यांचा खेळ कशा प्रकारे बहरणार त्याच्यावरती भरपूर काय अवलंबून आहे. भैरवनाथ फायटर या टीमचं प्रथम बॅटिंग करताना कुठपर्यंत मजल मारणार संकेत गोळे तयार. या हंगामातलं पहिलं अर्धशतक झळकवणारे खेळाडू यावेळेला या बॉलला फक्त टॅप केलाय. दिशा दिलीय. यॉर्करचा हा वार होता. निलेश भिल्लारे यांनी आपल्या भात्यातून एक चांगलं शस्त्र बाहेर काढलं. यॉर्कर चांगले बॉल टाकू शकतात निलेश भिल्लारे आणि त्याचा प्रत्यय आला आणि या बॉलला चांगल्या प्रकारे संकेत गोळे यांनी देखील सन्मान दिलेला आहे आणि किंबहुना 3 बॉलचा खेळ समाप्त होतोय. धावफलकावरती आहे 3 धावा प्रथम बॅटिंग करत असताना भैरवनाथ फायटर करंजे या टीमची सध्याच्या घडीला आहे स्थिती एक हाय व्होल्टेज ड्रामा मैदानाच्या आतमध्ये.
आपटलेला बॉल पुल करण्याचा प्रयत्न, बॉल सीमा रेषेच्या पलीकडे पॉवरफुल, बॉल सीमा पार, डावा मितीलचा आलाय तो षटकार, या डावातला पहिला षटकार ठोकलाय फलंदाज विक्रम धनावडे यांच्या बॅटमधून, एक पॉवरफुल पुल होतोय बॉल सीमा रेषेच्या पलीकडे, सरळ 6 धावेंसाठी, फटक्यामध्ये होती ताकद, फटक्यामध्ये होती नजाकत, बॉल सीमा रेषेच्या पलीकडे सरळ 6 धावेंसाठी विक्रम धनावडे यांनी आक्रमण केलंय. एका बाजूला संकेत गोळे थोडेसे शांत आहेत, परंतु विक्रम धनावडे यांनी भीषण हल्ला चढवलाय निलेश भिल्लारे यांच्या विरुद्ध. पुन्हा एकदा निलेश भिल्लारे तयार, थोडासा हा बॉल पुढे ठेवलाय, मिड ऑनला खेळाडू आहेत, एकच जव्या बॉलच्या पाठीमागे मिळेल. टप्प्यामध्ये परिवर्तन केलंय, या अगोदर जर तुम्ही पाहिलं निलेश भिल्लारे यांनी बॉल पाठीमागे ओढला आणि त्यानंतर बॉलला अतिरिक्त उसळी प्रदान केली आणि तोच बॉल सीमारेषा पलीकडे पाठवला, त्यानंतर टप्प्यामध्ये बदल केला, बॉल थोडासा पुढे ठेवला, खोलात ठेवला आणि त्या बॉलच्या पाठीमागे फक्त निलेश भिल्लारे यांनी एकच धाव खर्च केली आहे. एका बाजूला जावली एक्सप्रेस निलेश भिल्लारे, एका बाजूला संकेत गोळे, पश्चिम महाराष्ट्र प्रीमियर लीगचे मालिकावीर. वेळेची अचूकता या बॉलच्या पाठीमागे साधता आली नाहीये. एक सिंगल धाव या बॉलच्या पाठीमागे मिळेल आणि किंबहुना स्ट्राईक रोटेट केले, स्कोरबोर्डला बिझी ठेवलंय. एका षटकाचा खेळ संपला आणि धाव फलकावरती धावा आलेल्या आहेत, तब्बल बिनगडीबाद 11 धावा. पॉवर प्लेचं हे षटक आहे ना, तुम्ही 10 अधिक धावा बनवता, पॉवर प्लेच्या षटकामध्ये 10 सरासरी ठेवता, हे चांगली सरासरी आणि किंबहुना ती सरासरी गाठलेली आहे. बहिरवनाथ फायटर करंजे या टीमने, परंतु एका बाजूला BCC करंजे संघाचा विकेटचा शोध अद्यापही संपला नाहीये. येणाऱ्या 3 ओव्हरमध्ये काय नाट्यमय घडामोडी घडतील, किंबहुना बहिरवनाथ फायटर करंजे संघ कुठपर्यंत मजल मारेल. ओव्हर नंबर 2 साठी अतुल कांबळे यांना गोलंदाजी मार्कवरती आणलेलं आहे, गोलंदाजीच्या रनवेवरती प्रविष्ट केलंय. समोर बॅटिंगमध्ये संकेत गोळे आहेत, ज्यांच्याबद्दल आपण चर्चा केली, किंबहुना सकाळपासून आपण त्यांचा खेळ पाहिला, खेळ बहरलाय, परंतु एका बाजूला ऑलराऊंडर खेळाडू अतुल कांबळे तयार. यावेळेला फुलटॉस बॉल आहे पाठीमागच्या बाजूला खेळण्याचा प्रयत्न, पंच सांगतायत की हा वाईड बॉल आहे, वेगाने टाकण्याचा प्रयत्न, परंतु दिशा आहे खराब असं पंचांनी कळवलंय. निलेश भिल्लारे यांनी 6 बॉल टाकले, 6 बॉलमध्येच पहिलं षटक संपवलं, परंतु या डावातला पहिला वाईड बॉल अतुल कांबळे यांनी टाकलाय आणि डावेशी सोडून जाणारा हा बॉल होता. काहीतरी वेगळं प्रयत्न होते किंबहुना अतुल कांबळे यांचे, परंतु एका बाजूला संकेत गोळे यांच्यासाठी जाळं विणावं लागेल, परंतु तेच जाळं संकेत गोळे तोडणार का, याच्यावरती सर्वांच्या नजरा आहेत आणि सर्वांचं लक्ष आहे. आठव्या बाटने खेळण्याचा प्रयत्न, वेळेच्या अचूकता तितकीशी साधता आलेली नाहीये. किंबहुना पहिल्या मॅचमध्ये संकेत गोळे तितकासा चांगला खेळ करू शकले नव्हते, परंतु दुसऱ्या मॅचमध्ये ज्या प्रकारे त्यांनी बॅटिंग केली, मोठ्या मोठ्या फटक्यांचा धूमधडाका मैदानाच्या आतमध्ये लावला आणि त्याचमुळे की काय भैरवनाथ फायटर टीमने चांगली धावसंख्या उभारली, परंतु ही मॅच तितकीच महत्त्वाची आहे, जिंकलो तरच अंतिम 4 एका बाजूला अतुल कांबळे आणि किंबहुना BCC करंजे या टीमने सकाळपासून ज्या 2 सामने खेळलेले आहेत याही टीमने चमकदार कामगिरी केली. अतुल कांबळे तयार, फुलटॉस बॉल, माफी नाहीये, बॉल लॉंग लेग आणि फाईन लेगच्या मधून सीमारेषेच्या पलीकडे, नो प्लस 4 धावा मिळतील 5 आलाय तो चौकार. पा या गोष्टी टाळाव्या लागतील आणि वारंवार जर याच गोष्टी BCC करंजे या टीमने केल्या तर किंबहुना एक मोठी धावसंख्या उभी राहील आणि एका बाजूला जेव्हा जेव्हा मोठा फटका लागतोय ना त्यावेळेस विक्रम धनावडे हे आपल्या पाठीराख्यांना, आपल्या सवंगड्यांना अभिवादन देत आहेत आपल्या बॅटने. म्हणजे काही खेळाडूंची खासियत असते आणि किंबहुना पाठीराखे देखील कौतुकाची थाप देत आहेत, किंबहुना टाळ्यांचा प्रतिसाद त्यांच्या या अभिवादनाला देत आहेत. या मॅचला रंगत येणार आहे, धाव फलकावरती आपण जाव्या, धावा लागलेल्या आहेत, तब्बल 18 बिनगडी बाद प्रथम बॅटिंग करताना टीम भैरवनाथ फायटर या टीमने ही धावसंख्या उभारलेली आहे. अशा प्रकारचं आपण अभिवादन जावली प्रीमियर लीग मध्ये पाहिलं होतं आणि ते राजे जवळ यांनी आपल्या टीमला दिलं होतं आणि त्याच प्रकारचं अभिवादन आहे. आणि किंबहुना ओव्हर नंबर 2 मध्ये अतुल कांबळे तयार होतील. अजूनही 5 बॉल शिल्लक, समोर आहेत विक्रम धनावडे ज्यांनी आक्रमण केलंय. यावेळेला वेगाची दहाकता, यॉर्करचा कहर आलाय तो निर्धाव बॉल. आता दिशेवरचं नियंत्रण, टप्प्यावरचा ताबा अगदी योग्य होता, म्हणजे याच प्रकारची गोलंदाजी करावी लागेल, फलंदाजांवरती दडपण आणावं लागेल, प्रेशर क्रिएट करावा लागेल, त्याच वेळेस मात्र BCC करंजे टीमला विकेट मिळेल. परंतु या सर्व गोष्टी जरतरच्या आहेत, तुमच्या सादरीकरणाला फार मोठं महत्व आहे. एका बाजूला विक्रम धनावडे यांचं आक्रमण बोलतंय,
नजर रोखून धरली. डावीशी सोडून जाणारा बॉल आहे, पंचांनी सांगितलंय की हा वाईट बॉल आहे. अतिरिक्त धाबेमध्ये भर निश्चित पडतेय आणि धावसंख्या अगदी हळवार पद्धतीने या बॉलच्या पाठीमागे पुढे सरसावतीये. तुम्ही सामना पाहताय भैरवनाथ फायटर करंजे विरुद्ध BCC करंजे असा रंगणारा क्वार्टर फायनल क्रमांक 2 सामना आहे. टॉस जिंकला BCC करंजे या टीमने गोलंदाजी करण्याचा निर्णय. भैरवनाथ फायटर या टीमला आमंत्रित केलं बॅटिंगसाठी आणि बॅटिंग करत असताना आतापर्यंत मजल मारली या टीमने. 19 0 गडी बाद. यावेळेला हा बॉल एस्टांचा वेध घेतोय. डावी एसटी वाकवली आहे. फलंदाज विक्रम धनावडे क्लीन बोल्ड त्रिफळाचित एसट्या उद्ध्वस्त. भन्नाट वेग एस्टांचा वेध घेतोय आणि अतुल कांबळ्यांच्या वेगाचा कर. फलंदाज विक्रम धनावडे यांची डावी एसटी वाकवली आहे. फलंदाजाला केले त्रिफळाचित. धक्का क्रमांक 1 भैरवनाथ फायटर करंजे या टीमला. धावसंख्या आहे 19 1 गडी बाद. रत्नाकर धनावडे बॅटिंग ऑर्डर क्रमांक 3 वरती मैदानाच्या आतमध्ये. एका बाजूला षटक क्रमांक 2 खेळ आपण पाहिला. चला घाई करा, दोन्ही संघांना विनंती करूया की अधिक वेळ आपण टीम मीटिंग घेऊ नका. रत्नाकर धनावडे मैदानाच्या आतमध्ये क्रमांक 3 वरती बॅटिंगसाठी आलेले आहेत. महत्त्वाचा सामना जो संघ जिंकेल अंतिम 4 जाणारा हा दुसरा संघ असेल. कार अंतिम 4 जाणारा पहिला संघ होता आंबेगर 11. या 8 संघांमधून कोणता संघ अंतिम 4 जाणारा दुसरा संघ असेल त्याच्या खालोखाल सामने यानंतर येतील. ओमसाई आंबेगर विपक्ष ओखवडी, करंदी विपक्ष भैरवनाथ पंचक्रोशी गांजे हे यानंतरचे काही सामने आहेत. एखादी विकेट मिळते का आणि त्यानंतर तुमचा बोलबाला सुरू होतो काय, एखादी विकेट मिळते काय त्यानंतर आत्मविश्वास तुम्हाला मिळतो काय आणि त्यानंतरचा बॉल निर्धाव येतो काय. सुरुवातीचे काही बॉल जर आपण पाहिले अतुल कांबळे यांचे नकारात्मक होते, खराब होते, काही बॉल महागडे होते, परंतु एक विकेट मिळाली आणि त्यानंतर पहा त्यांच्या गोलंदाजीचा बोलबाला सुरू झाला. सुरू गवसला आता आला तो निर्धाव. एका बाजूला रत्नाकर धनावडे मधल्या फळीमध्ये चांगली बॅटिंग करू शकतात. खोलवर टप्प्याचा बॉल यॉर्करचा कहर तिन्ही यष्ट्यांच्या समोर पकडलाय. फलंदाज लेग बिफोर विकेटचा शिकार होत आहेत. पायचीच्या स्वरूपामध्ये माघारी जातील. अतुल कांबळे यांनी फलंदाज रत्नाकर धनावडे यांना 3 समोर पकडलं आणि माघारी पाठवलंय. लेग बिफोर विकेट पायचीच्या स्वरूपामध्ये माघारी जात आहेत. सकाळी देखील आपण चर्चा केली. धावसंख्या आहे धावफलकावरती तब्बल 19 2 गडी बाद. धावसंख्या 19 वरती स्थिरावलेली आहे. ज्यावेळेस 19 याच आकड्यावरती विक्रम धनावडे माघारी गेले त्याच आकड्यावरती आता रत्नाकर धनावडे देखील माघारी जात आहेत. शेवटचा बॉल अजूनही शेष आहे. विशाल भिल्लारे मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी येत आहेत. अप द ऑर्डर त्यांना प्रमोट केलंय. वरच्या फळीमध्ये बॅटिंग करण्यासाठी संधी दिली आज विशाल भिल्लारे यांना. किंवा बॅटिंग ऑर्डर क्रमांक 4 वरती आलेले आहेत आणि या ओव्हरमध्ये शेवटचे काही बॉल शिल्लक आहेत. आपण चर्चा करतोय, सकाळी देखील आपण चर्चा केली. CK नायडू हे भारतीय टीमकडून पहिले खेळाडू होते ज्यांनी लेग बिफोर विकेटची पहिली विकेट भारतीय टीमकडून मिळवली होती. आणि या मॅचमध्ये जर तुम्ही पाहिलं तर अतुल कांबळे यांनी अशा प्रकारची पहिली विकेट मिळवली आहे लेग बिफोर विकेटची. म्हणजे LBW ची आपण चर्चा करतोय. त्यावेळेला हा बॉल आला, त्या बॉलला बॅटचा चेहरा दाखवला. कोणतीही धाव या बॉलच्या पाठीमागे नाही आणि कोणतीही जोखीम फलंदाजांनी घेतली नाहीये मोठा फटका खेळण्याची आणि किंबहुना धाव घेण्याची. आला तो निर्धाव बॉल षटक क्रमांक 2 खेळामध्ये. बॅटिंग करत असताना टीम भैरवनाथ फायटर करंजे या टीमने बनवलेल्या आहेत 19 2 गडी बाद. परंतु एका बाजूला मोठी उमेद आहे भैरवनाथ फायटर करंजे या टीमचे आणि त्या उमेदीचं नाव आहे संकेत गोळे. संकेत गोळे यांचा खेळ सध्याच्या घडीला बहरणं फार महत्वाचं आहे. त्यांच्या बॅटमधून धावा किती येत आहेत याच्यावरती अवलंबून सर्व काही गोष्टी आहेत की भैरवनाथ फायटर कुठपर्यंत मजल मारणार आहे. पाठीमागच्या मॅच मध्ये जो खेळ संकेत गोळे यांनी केला तो बहरदार होता. 20 66 कुटणारे संकेत गोळे होते. या मॅच मध्ये सुरुवातीला थोडेसे अडकत खेळत आहेत परंतु अद्याप एकही मोठा फटका आला नाहीये. परंतु ओव्हर नंबर 3 मध्ये BCC करंजे या टीमकडून रोहन धनावडे ओव्हर नंबर 3 आलेले आहेत.
समोर संकेत गोळे. रोहन धनावडे यांनी पाठीमागच्या काही सामन्यांमध्ये चांगला खेळ केलाय. यावेळेला हा बॉल पूल केलाय, तडक फडक बेधडक सडक पे ठोकलाय कडक, बॉल सीमारेषेच्या पलीकडे पाठवलाय. गोलगट्टम लकडपट्टम दे दनादन, आता सुरुवात या षटकाची केली आहे आणि या बॉलला फेकून दिलाय सरळ सीमारेषेच्या पलीकडे. सहा धावेंसाठी वादळापूर्वीची शांतता आपण पाहिली आणि पुन्हा एकदा वादळ आलं आणि त्या वादळाचं नाव आहे संकेत गोळे. गाव आहे करंजे, मैदानाच्या आतमध्ये मोठ्या फटक्यांचा धूमधडाका लावलाय आणि या बॉलला पाठवले सीमारेषेच्या पलीकडे सरळ सहा धावेंसाठी. पंचवीस धावा धावफलकावरती आलेले आहेत. एका बाजूला रतन धनावडे पुन्हा तयार, राईट आर्म ओव्हर द विकेट. हा फटका लॉंग ऑफला, क्षेत्ररक्षक बॉलचा खाली आणि अखेरकार संकेत गोळ्यांच्या विकेटचं पतन होत आहे. एक फ्लॅट फटका खेळायला गेले परंतु लांबी कमी पडली आणि त्याचा मोबदला भैरवनाथ फायटर करंजे या टीमला भोगावा लागला. जड पाऊल आणि संकेत गोळे माघारी येत आहेत. एक मोठा फटका खेळला होता आणि त्यानंतर पुढच्याच बॉलवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न आणि ते आक्रमण फसलं आणि लॉंग ऑफला एक चांगला झेल पकडला सुनील यांनी आणि विकेटचं होतंय पतन. संकेत गोळे येतील माघारी. मैदानाच्या आतमध्ये अक्षय बॅटिंगसाठी येत आहेत. अक्षय यांच्याकडे क्षमता आहे. अक्षय प्रारंभिक जोडीमध्ये किंबहुना मधल्या फळीमध्ये चांगली बॅटिंग करू शकतात. आज जबाबदारी घ्यावी लागेल कारण संकेत गोळे माघारी गेलेत, विक्रम धनावडे माघारी गेलेत, रत्नाकर धनावडे माघारी गेलेत आणि विशाल आणि अक्षय यांना एक छोटीशी पार्टनरशिप टीमसाठी उभी करावी लागेल. धाव फलकावरती आहेत तब्बल 25 धावा 3 गडी बाद. आठव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, टप्पा पडल्यानंतर बॉल खाली राहिलाय, आलाय तो निर्धाव बॉल. पहा एखादी मोठी विकेट तुम्हाला मिळते काय आणि त्यानंतर तुम्हाला एक चांगला सूर गवसतो काय, त्यानंतर तुमचा आत्मविश्वास वाढतो काय, त्यानंतर तुमच्या बॉलचा बोलबाला सुरू होतो काय. मैदानाच्या आतमध्ये रोहन धनावडे यांनी ते करून दाखवलं. एक मोठा फटका खर्च केला परंतु त्यानंतर संकेत गोळे यांची शिकार देखील त्यांनी केली, विकेट त्यांनी मिळवली ही महत्वाची होती. सी कॉर्नरला खेळलेला बॉल, क्षेत्ररक्षक वेगाने येत आहेत. बॉलची फेकी केली जाईल, एकच सिंगल धाव या बॉलच्या पाठीमागे मिळतीये. दुसरीचा प्रयत्न केला जाईल का तर नाही, फक्त एकच धाव. एका बाजूला आता धावसंख्येचा वेग थोडासा मंदावला आहे. पहिला बॉल जर वगळला तर त्यानंतरच्या तीन बॉलमध्ये फक्त एकच धाव आली याचा विचार भैरवनाथ फायटर या टीमला करावा लागेल. विशाल भिल्लारे स्ट्रायकर एंडला आहे, आज संधी मिळाली वरच्या फळीमध्ये बॅटिंग करण्याची परंतु हा यॉर्करचा वार आहे, पदलालित्याचा वापर केला आणि हे सर्व मनसुबे उधळून लावले. चांगल्या प्रकारे विशाल भिल्लारे यांना रीड केलं रोहन धनावडे यांनी, लगेच यॉर्करचा वार केला, आला तो निर्धाव बॉल. मग तुम्हाला वाचन हे करावंच लागतं. मग आविष्य असो किंवा क्रिकेट अनेक वेळा चर्चा आपण करत आलो, मनसुबे तुम्हाला ओळखावे लागतात, फलंदाजाला गोलंदाजाचे आणि गोलंदाजाला फलंदाजाचे. त्याच वेळेस मात्र तुम्ही चांगला खेळ करू शकता क्रिकेट आणि या क्रिकेटमध्ये तुम्ही क्रिकेटचा अभ्यासही करू शकता. क्रिकेटचा अभ्यास म्हणजे काय, एक सराव आहे. किंबहुना एखादी मॅच खेळताना तुम्ही एखाद्या खेळाडूचा अभ्यास करू शकता, म्हणजे या सर्व काही गोष्टींना क्रिकेटमध्ये फार मोठं महत्त्व आहे. धाव फलकावरती जाऊया. तीन षटकांच्या अखेरीस प्रथम बॅटिंग करताना भैरवनाथ फायटर करंजे या टीमने बनवलेले आहेत 27 धावा 3 गडी बाद. शेवटच्या सहा बॉलचा खेळ शिल्लक आहे. शेवटच्या सहा बॉलमध्ये कमीत कमी 12 ते 15 धावा जरी या टीमने उभ्या केल्या तर एक फायटिंग स्कोर जो आहे चार षटकांच्या पाठीमागे म्हणजे 10 सरासरीने संघ 40+ जाणं फार महत्वाचं आहे. 40+ एक आव्हानात्मक धावसंख्या असू शकते कारण ज्या प्रकारे गोलंदाजीमधली धार आहे भैरवनाथ फायटर करंजे या टीमकडे. परंतु एका बाजूला आपण चर्चा करतोय ना की शेवटचे सहा बॉल ज्यांच्या हाती दिलेले आहेत. सचिन धनावडे ओव्हर नंबर 4. यावेळेला हा बॉल पाठीमागच्या बाजूला खेळला आहे, शॉर्ट फाईन लेग आहे, त्यांनी बॉलची फेकी लगेच केली आहे. एकच सिंगल या बॉलच्या पाठीमागे मिळेल. आक्रमणाशिवाय आता पर्याय उरलेला नाहीये. मोठ्या फटक्यांचं धाडस भैरवनाथ फायटर करंजे या टीमला करावं लागेल. अक्षय यांच्याकडे ती क्षमता आहे. स्ट्रायकर एंडला तयार. एका बाजूला सचिन धनावडे यांनी पहिला बॉल चांगला टाकलाय. मोठ्या फटक्यांपासून फलंदाजांना वंचित ठेवावं लागेल. हाई बॉल पाठीमागच्या बाजूला खेळण्याचा प्रयत्न, सेम रिझल्ट.
सेम फटका एकच धाव्या ही बॉलच्या पाठीमागे मिळते. सध्याच्या घडीला एका एका धावेने बी सी सी करंजा टीमचं काही बिघडणार नाही. बिघडेल तेव्हा ज्यावेळेस भैरवनाथ फायटर करंजे संघ मोठे फटके खेळेल, कारण सध्याच्या घडीला धावसंख्येची भूक वाढवावी लागेल. भैरवनाथ फायटर करंजे या टीमला धावसंख्येचं प्रलोभन ठेवावं लागेल. एक पाय पुढे काढत बॉलच्या मिरिटपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, परंतु डॉट बॉल येतोय. एका बाजूला मनसुबे उधळून लावत आहेत सचिन धनावडे फलंदाजांचे, परंतु वेगळ्या रननी ते आखाव्या लागतील आणि चांगले फटके भैरवनाथ फायटर करंजे या टीमला खेळावे लागतील. पायांचा वापर केलाय, आता पदल आलित्य होतं, परंतु लांबी पाहावी लागेल. क्षेत्ररक्षकाच्या हातामधून झेल निसटलाय. दोन धावा या बॉलच्या पाठीमागे मिळतील. बॉलच्या मिरिटपर्यंत पोहोचता येत नव्हतं, त्याच वेळेस मात्र पायांचा वापर केला, दोन धावा घेतल्या, तिसरीचा प्रयत्न केला. विशाल भिल्लार यांना माघारी यावं लागतंय, परंतु या दोन धावा या तितक्याच महत्वाच्या होत्या. गणेश धनावडे मैदानाच्या आतमध्ये आलेले आहेत. बराचसा क्रिकेटचा अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. वेळेप्रसंगी चांगली फलंदाजी तेही करू शकतात, परंतु आज करावी लागेल. संधी मिळाली तर एका दुसरे बॉल त्यांना मोठ्या फटक्यांसाठी जावं लागेल. परंतु एका बाजूला आहेत अक्षय, बॅटिंगसाठी होतील तयार. सचिन धनावड्यांचा मारा, बॅकफूटचा पंच आहे, जागेवरतूनच खेळलाय. एकच सिंगल धाव, दुसरीचा प्रयत्न, स्ट्रायकर एंडला फेक. आणखीन एका धावेचा प्रयत्न केलाय, नॉन स्ट्रायकर एंडला फेक केली आहे आणि आपल्या विकेटचा त्याग करतील अक्षय येथील माघारी. परंतु जमेची बाजू ही आहे की गणेश धनावडे स्ट्रायकर एंडला आहेत आणि ज्या प्रकारे सचिन धनावडे यांनी गोलंदाजी केली आहे, किंबहुना एकही मोठा फटका अंतिम षटकामध्ये त्यांनी खर्च केला नाही आहे. ही एक जमेची बाजू आहे बी सी सी करंजे या टीमसाठी, कारण अंतिम षटक म्हटलं की अगोदर देखील आपण चर्चा केली की या ओव्हरमध्ये फलंदाज मारझोड तोडफोड करतात, किंबहुना मोठ्या फटक्यांसाठी जातात. शेवटचा बॉल शेष आहे आणि स्ट्रायकर एंडला गणेश धनावडे तयार होतील. फार मोठा अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. 40 प्लस चे खेळाडू आहेत, बराचसा काय क्रिकेट खेळत आहेत. आठबा बाटने खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहे डीपी स्क्वेअर लेगला. एक सिंगल धाव, दुसरीचा प्रयत्न, एका धावेचं रूपांतर लगेच दुहेरीमध्ये केलंय. तिहेरी धावेंमध्ये केलं जाईल का तर नाही, दोनच धाबेंवरती समाधान मानावं लागेल. आणि अखेरकार पहिल्या चार षटकांचा खेळ संपलाय, पहिला डाव समाप्त होतोय. सत्र क्रमांक एक मध्ये बॅटिंग करताना 35 धावा आतापर्यंत कुठलेल्या आहेत. टीम भैरवनाथ फायटर या टीमने 35 धावा बनवलेल्या आहेत. विजयासाठी 36 धावांचं लक्ष आहे. बी सी सी करंजे या टीम समोर आपण करूया टॉस. यानंतरची मॅच आहे ओम साई अंबेगर विपक्ष वखवडी, या मॅचचा होतोय टॉस. दोन्ही संघनायकांना विनंती करूया की आपण टॉस साठी या प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये आपला टॉस केला जाईल. ओखवडी विपक्ष ओमसाई अंबेगर यानंतर आपल्यामध्ये मॅच होतीये. आपण नाणेफेकीच्या कौल साठी या. 36 धावांचं लक्ष आहे, येणारे बॉल 24 बॉल 36 धावा. ओखवडी विपक्ष ओमसाई अंबेगर असा होणारा पुढील सामना आहे. त्या लढतीचा आपण टॉस करूया. एका बाजूला ओमसाई अंबेगर संघ आहे तर एका बाजूला ओखवडी संघ आहे. या दोन संघांमध्ये आपण नाणेफेकीचा कौल करतोय. टॉस का बॉस या प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये आपण नाणेफेकीचा कौल करूया आणि
सत्तर क्रमांक दोन कडे बोलूया आणि सत्तर क्रमांक दोन मध्ये विजयासाठी लक्ष ठेवले. प्रथम बॅटिंग करताना भैरवनाथ फायटर करंजी या टीमने बनवल्या 35 धावा, 36 धावांचं लक्ष ठेवलंय टीम बीसीसी करंजी या टीम समोर येणारे बॉल 24. प्रति षटकाच्या पाठीमागे 19 ची सरासरी ठेवायची आहे. बॅटिंग करत असताना टीम बीसीसी करंजी या टीमला आणि एका बाजूला 9 पेक्षा कमी धावा भैरवनाथ फायटर करंजी या टीमला खर्च करायचे आहेत. म्हणजे यासाठी आता दोन्ही संघांनी नियोजन केलं असेल, प्लॅनिंग केलं असेल, रूपरेषा आखल्या असेल, इथून पुढचे डावपेच कशा प्रकारचे असेल, कोणकोणाचे डावपेच उधळेल, वळ्या मैदानाच्या आतमध्ये आणि पाहूया या मॅचची रंगत. तुम्ही पाहता ऐकताय श्री गणेश मित्र मंडळ शिवाजीवाडी आयोजित भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा 2024. आंबेगर टीमने टॉस जिंकलाय, आपला निर्णय ओके. ओमसाई आंबेगर या टीमने टॉस जिंकलाय, गोलंदाजी करण्याचा निर्णय या टीमने घेतलाय. वखवडी टीमला आमंत्रित केलंय प्रथम बॅटिंगसाठी. ही आहे नाणेफेकीच्या कौलची माहिती. दोन्ही संघनायकांना विनंती करूया की आपला संघ आपण तयार करायला घ्या. जसं मात्र हा सामना संपेल तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये लगेच उतरायचं आहे. मॅच होते सुरुवात दोन्ही संघांना देऊया. शुभेच्छा, पहिलाच बॉल यॉर्करचा वार आहे आणि या बॉलच्या पाठीमागे कोणतीही धाव नाही आहे. आलाय तो डॉट बॉल. बॅटिंग ऑर्डर जर तुम्ही पाहिली ना तर दीपक धनावडे, रणजित पवार ही प्रारंभिक जोडी एका बाजूला बॅटिंग मध्ये. पहिलं षटक रतन धनावडे यांच्या नावी. फुलटॉस बॉल समोरच्या बाजूला, क्षेत्ररक्षक आहे संरक्षणासाठी. एकच सिंगल धाव. या मॅच मध्ये रोमांचकता आहे, या मॅच मध्ये उत्कंठा आहे, या मॅच मध्ये संघर्ष आहे. आतापर्यंत दोन बॉलचा खेळ संपला, एकच धाव या बॉलच्या पाठीमागे मिळाली आहे. एका बाजूला बॅटिंग मध्ये रणजित पवार. बॅटिंगचं एक चांगलं तंत्र आहे, मैदानाच्या उजव्या बाजूला असेल, मैदानाच्या डाव्या बाजूला असेल. अनेक वर्ष ज्यांनी चांगला खेळ केलाय, परंतु एका बाजूला रतन धनावडे ज्यांनी प्रभावित केलंय गोलंदाजी करताना. पुन्हा तयार. यावेळेला फक्त या बॉलला सन्मान दिलाय. रणजित पवार कोणतीही घाई या बॉलला खेळण्याची करत नाहीयेत. बॅटचा चेहरा आपल्या या बॉलला दाखवला आपल्या बॅटचा. एक सिंगल धाव या बॉलच्या पाठीमागे मिळालीय. संयमाचा फटका, स्ट्राईक दिलंय दीपक धनावडे यांना. आणि निश्चित जे मनसुबे आहेत त्या प्रकारे विक्रम धनावडे यांनी आक्रमण केलं होतं. संकेत गोळे शांत होते, म्हणजे त्याच प्रकारची काही रूपरेषा या मॅचमध्ये आहे का? दीपक धनावडे आक्रमण करणार, संकेत. यावेळेला आठव्या बॅटने हा बॉल वळवला आहे संरक्षणासाठी. खेळाडू नाहीये, बॉल सीमारेषा तोडतो आहे. 4 धावींसाठी 17 क्रमांक 2 मधला पहिला चौकार दीपक धनावडे यांच्या बॅटमधून येतोय. आणि ज्या प्रकारची रूपरेषा अवलंबली होती ना भैरवनाथ फायटर या टीमने आणि त्याच प्रकारची बीसीसी करंजे या टीमने देखील त्याच प्रकारची रूपरेषा आखलेली आहे. संकेत गोळे शांत होते, रणजित पवार शांत आहेत, विक्रम धनावडे आक्रमक होते, दीपक धनावडे आक्रमक झालेत. बैठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॉल स्टँडचा वेध घेतोय फलंदाज दीपक धनावडे. क्लीन बोल्ड त्रिफळाचित. यष्ट्या उद्ध्वस्त होत आहेत आणि हा बॉल स्टँडचा वेध घेतोय फलंदाज दीपक धनावडे. माघारी जातील, एक बैठा फटका खेळण्याच्या प्रयत्नामध्ये त्रिफळाचित होऊन माघारी जात आहेत. हा धक्का क्रमांक पहिला आहे धावसंख्येचा पाठलाग करताना बीसीसी करंजी या टीमला. मैदानाच्या आतमध्ये सुनील भिल्लारे, ताकदीच्या वापरासाठी ओळखला जाणारा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी येत आहेत. पण ताकदीचा वापर म्हटलं की सुनील भिल्लारे मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी आलेले आहेत. एका बाजूला रणजित पवार आहेत, एका बाजूला रतन धनावडे यांचा खेळ बहरलाय. एकच मोठा फटका वगळला तर बाकीची गोलंदाजी चांगली केली आहे. आज परिणामांची जाणीव ठेवून कृती करावी लागेल, कारण
जिंकलो तरच अंतिम चार मध्ये आणि हारलो तर प्रवास इथेच संपणार आहे. त्यामुळे जे काय करायचं आहे ना ते परिणामांची जाणीव ठेवूनच करायचं आहे, कारण परिणामांची जाणीव न ठेवता केलेली कृती तुम्हाला अपयशाकडे घेऊन जाते आणि परिणामांची जाणीव ठेवून केलेली कृती तुम्हाला यशाकडे घेऊन जाते. त्यामुळे दोन्ही संघांना परिणामांची जाणीव ठेवून कृती करणं फार महत्त्वाचं आहे. या बॉलच्या पाठीमध्ये कोणतीही धाव नाही आहे, आला तो निर्धाव बॉल. षटक क्रमांक एकचा खेळ संपलाय. एका षटकाच्या अखेरीस धाव फलकावरती आहे तब्बल 6 धावा. आता इथून पुढे विजयासाठी 18 बॉल 30 धावांची गरज आहे. समीकरण आपण नव्याने मांडूया, हे गुणोत्तर आहे येणाऱ्या 3 ओव्हरसाठी. चला करा घाई, दोन्ही संघांना करूया आपण ही विनंती. अठरा बॉल विजयासाठी बनवायचे आहे 30 धावा. आज अतुलनीय खेळ करावा लागेल, प्रतिभावंत खेळाचं सादरीकरण करावं लागेल, एक गुणवंत खेळ आज त्याचं सादरीकरण करावं लागेल. हे मॅच जिंकलो तरच अंतिम चार मध्ये येणारे 18 बॉल विजयासाठी बनवायचे आहे 30 धावा. मित्रांनो, कष्ट असे करायचे ना की यशाने धिंगाणाच घातला पाहिजे. ते कष्ट आज प्रामाणिकपणे करावे लागतील. एका बाजूला ओव्हर नंबर 2 मध्ये आता विशाल भिल्लारे यांच्या हाती सोपवलाय बॉल, ज्यांनी पाठीमागच्या काही मॅचमध्ये चांगला खेळ केलाय गोलंदाजी करताना. परंतु एका बाजूला फलंदाजीमधलं तंत्र अर्थात रणजित पवार. रणजित पवार तयार. काही हंगाम असे होते की खोऱ्याने धावा ज्यांनी कुटल्या ते रणजित पवार स्ट्रायकरेंडला तयार होतील. एक रन मशीन आहे आणि किंबहुना स्ट्रायकरेंडला तयार. ही फार महत्वाची विकेट आहे दोन्ही टीमसाठी. यावेळेला हा फटका उजव्या एसटीच्या बाहेरचा असणारा बॉल त्याला पाठवला ऑफसाईडलाच कव्हर्सला. कोणतीही धाव्या बॉलच्या पाठीमागे नाहीये. उजव्या बाजूचं तंत्र चांगलं आहे रणजित पवार यांच्याकडे आणि त्याच प्रकारे त्यांनी फटका खेळण्याचा प्रयत्न किंबहुना टायमिंगचा वापर चांगल्या प्रकारे करतात. परंतु एका बाजूला विशाल भिल्लार यांनी देखील हा बॉल जो आहे तो उजव्या स्टीच्या बाहेर टाकला, थोडासा पाठी ओढला, आला निर्धाव. एक पाय पुढे काढला बॅक टू द बॉलर विशाल भिल्लारे. संधी देत नाहीयेत मोठा फटका खेळण्याची किंबहुना धावा घेण्याची. याच प्रकारची गोलंदाजी करावी लागेल. आजचा संघर्ष तुमच्यामध्ये उद्याचं सामर्थ्य निर्माण करतो, परंतु आज तो संघर्ष करावा लागेल. आणि ज्या प्रकारे विशाल भिल्लारे यांनी 2 बॉल टाकलेत तो निर्धाव आहेत. एका बाजूला धावांसाठी आता झगडत आहेत रणजित पवार. संयमी आहेत, शांत आहेत, तयार. यावेळेला हा बॉल मिड विकेट सीमारेषेच्या पलीकडे पाठवलाय. बॉल सीमारेषेच्या पार, धावा मिळतील 6. या बॉलने घेतले भरारी, फटका आहे भारी. रणजित पवार यांनी हा बॉल पाठवलाय मिड विकेट सीमारेषेच्या पलीकडे सरळ 6 धावांसाठी. आला तो षटकार आणि पुन्हा एकदा रणजित पवार आक्रमक होत आहेत मैदानाच्या आतमध्ये. काही वेळ थोडेसे अडकत खेळत होते, परंतु आता हा मोठा फटका खेळलाय, धावसंख्येला आकार देणारा आहे. कष्टाबद्दल आपण चर्चा केली. आयुष्याला लागलेली नजर ही तुम्हाला कष्टानेच काढावी लागते आणि ते कष्ट आज करावे लागतील. आपटलेला बॉल, वेळेच्या अचूकता साधता आली नाही. थोडीशी गती कमी होती, बॉल थोडासा पाठी ओढला, बॉलला थोडीशी उसळी दिली. या प्रकारचं मिश्रण या बॉलच्या पाठीमागे अंमलात आणलं विशाल भिल्लारे यांनी. 2 धावा घेण्यापासून फलंदाजांना रोखू शकलेले नाही आहेत. धाव फलकावरती आलेले आहेत 14 धावा. दोन्ही संघ शेवटच्या क्षणापर्यंत लढणार हे निश्चित आहे. दोन्ही संघ शेवटच्या बॉलपर्यंत हार मानणार नाही हे निश्चित आहे. परंतु सामना कोण घेऊन जाईल याची उत्कंठा वाढली आहे. सामना जसा जसा पुढे चाललाय पाठीराख्यांची क्रीडाप्रेमींची हृदयाची धडधड वाढू लागलेली आहे. सांगणं कठीण आहे कोणता संघ सामना घेऊन जाईल. विशाल भिल्लारे तयार, बॉल पुढे ठेवलाय. या बॉलला फक्त सन्मान दिलाय, बॅटला घेऊन आले. एकच जाव्या बॉलच्या पाठीमागे आलेली आहे. या ओव्हरमध्ये एका बॉलवरती आक्रमण केलं, बाकीचे बॉल संयमाने खेळलेले आहेत. रणजित पवार यांनी काही वेगळी सूत्र अंमलामध्ये आणलेली आहेत बॅटिंग करताना. परंतु एका बाजूला सुनील भिल्लारे कशा प्रकारचं आक्रमण करणार. शेवटचा बॉल शिल्लक आहे, डाव फलकावरती आहे तब्बल 15 धावा 36 धावांचा पाठलाग. आणि हा बॉल आपल्या ताकदीच्या जोरावरती लांब लचक
टोले जंग सर्वाधिक मोठा षटकार मारलाय. सुनील भिल्लारे यांनी छोट्या उसळीचा बॉल पाठवलाय सीमारेषेच्या पलीकडे. सर 6 धावेंसाठी मंजिले होने को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यू ही पंख होने से कुछ भी नहीं होता यारो, हौसलो से उड़ान होती है. आणि भैरवनाथ फाइटर या टीमला हौसले आता मजबूत ठेवावेच लागतील. धाव फलकावरती आलेले आहेत, धावा 21. आता इथून पुढे 12 बॉलच्या पाठीमागे आपण समीकरण नव्याने मांडूया. बारा बॉल 15 धावांची गरज आहे. हौसला होगा तभी तो जाके घोसला बनेगा. आयुष्य बनवण्यासाठी जर आपल्याला लढावं लागतं तर मॅच बनवण्यासाठी आपल्याला लढावं लागेल. जिंदगी ओ नाही जो तुम्ही मिळती है, जिंदगी ओ है जिसे तुम बनाते हो. आयुष्य ते नाही जे तुम्हाला मिळतं, आयुष्य ते आहे ज्याला तुम्ही बनवता. मी 10वीमध्ये फेल झालो सचिन तेंडुलकर, मी बसमध्ये कंडक्टर होतो रजनीकांत. म्हणजे या सर्व गोष्टी हेच सांगतात, आयुष्य ते नाही जे तुम्हाला मिळतं, आयुष्य ते आहे ज्याला तुम्ही बनवता. आणि याही मॅचला जर तुम्हाला बनवायचं आहे तर तुम्हाला लढावं लागेल, झुंजावं लागेल. आज 12 बॉल 15 ची गरज. प्रयत्नांची उंची मोठी ठेवावी लागेल. घायल तो ये हर परिंदा आहे, लेकिन जो फिर से उड सका ना वही जिंदा आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये रोज ना काही अडचणी आहेत, परंतु या अडचणीतून आज मार्ग काढावा लागेल. ओव्हर नंबर 3 साठी अनुभवी खेळाडूचा पर्याय निवडला, आणि हा पर्याय तितकाच महत्वाचा आहे. किंबहुना ओव्हर नंबर 3 साठी गणेश धनावडे यांना आणलंय. गणसोलीचं क्रिकेट असेल, 11-11 क्रिकेट असेल, 40+ क्रिकेट असेल, ज्यांनी चांगल्या प्रकारे खेळलंय, आज त्या अनुभवाची शिदोरी मैदानाच्या आतमध्ये खोलावी लागेल. गणेश धनावडे यांना 2 धावा घेण्यापासून रोखू शकलेले नाही आहेत. त्याचबरोबर 40+ खेळाडू आणि स्त्री डेव्हलपरचे सर्वे सर्वा प्रवीण दादा शेलर यांचं आगमन होते. आपण दादांचं सहर्ष स्वागत करूया. जावलीतील एक लेजंड खेळाडू आणि स्त्री डेव्हलपरचे सर्वे सर्वा आपण त्यांचं स्वागत करूया. प्रवीण दादा शेलर यांचं आगमन होतंय. अनेक स्पर्धांना ज्यांचं विशेष सहकार्य लाभतं दादांचं आपण शब्द सुमनाने करूया. श्री गणेश मित्र मंडळ शिवाजी वाडी यांच्या माध्यमातून सहर्ष सहर्ष स्वागत. मॅचकडे वळूया. रणजित पवार सायकर एंडला, एका बाजूला गणेश धनावडे. यावेळेला हा फटका खेळला, चित्ररक्षक बॉलचा पाठ मोरा करतील. शर्यत लागली आणि अखेरकार ही शर्यत बॉलने जिंकली आहे. बॉल सीमारेषेच्या पलीकडे, सरळ 4 धावेंसाठी चाललाय. धावा मिळतील 4, आलाय तो चौकार. आता इथून पुढे विजयासाठी समीकरण आपण नव्याने मांडूया. 9 धावांची गरज आहे आणि येणारे बॉल आहेत 10 बॉल 9. गणेश धनावडे एक मोठी उमेद आहे भैरवनाथ फायटर या टीमची. या मॅचमध्ये भैरवनाथ फायटरला कोण आणू शकतो तर ते नाव आहे गणेश धनावडे. यांना चांगला खेळ करावा लागेल आज. यावेळेला बॉल हवेत उचललाय लांबी, बॉल सीमारेषेच्या पलीकडे विजयाच्या उंबरठ्यापर्यंत घेऊन जाणारा षटकार रणजित पवार यांनी ठोकलाय आणि मैदानाच्या आतमध्ये मोठ्या फटक्यांचा धुडगूस घातलाय. हा बॉल सीमारेषा पलीकडे, आपल्या रडार मध्ये आला आणि त्याला पाठवलं सीमारेषा पलीकडे. सर 6 धावेंसाठी. आता इथून पुढे विजयासाठी समीकरण आपण मांडूया. 9 बॉल आणि बनवायचे आहे 3 धावा. ओ खेल ही क्या जिसमें जीत फिक्स हो, दोस्तों उसी खेल में मजा है जिसमें हार की रिक्स हो. आणि हा बॉल आपल्या स्टाईलने सामना उद्ध्वस्त केलाय. रणजित पवार यांनी विजयाचा कळस रोवणारा फटका ठोकला आणि BCC करंजे संघाचं अंतिम 4 दार उघडं करून दिलं. आणि BCC करंजे अंतिम 4 मध्ये जाणारा दुसरा संघ आहे, परंतु भैरवनाथ फायटर करंजे या टीमचा आपण आभार मानूया. तुम्ही इथपर्यंत आलात, तुमचा खेळ आमच्यापर्यंत पोहोचवलात. सकाळचे 2 सामने आणि हा सामना आपण चांगल्या प्रकारे खेळलात, आपल्या संघर्षाला आमचा सलाम आहे. आणि पुढील स्पर्धेसाठी आणि पुढील वाटचालीसाठी आपण दोन्ही संघांना देऊया भरभरून शुभेच्छा. आणि सामनावीराचा पुरस्कार आपण अनाऊन्स करूया. आणि या मॅचचा प्लेअर ऑफ द मॅच, ज्यांनी या मॅचच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा उचलला, 28 धावा कुठल्या, 3 षटकार, 1 चौकार, त्यांच्या खेळाचं वैशिष्ट्य राहिलं. रणजित पवार प्लेअर ऑफ द मॅच. आपण हा पुरस्कार रणजित पवार यांना प्रदान करूया. इथून पुढचा सामना आपल्या